माझं नाव मोहित मनोज घोरपडे. सगळे मला लाडाने माऊली म्हणतात. माऊली म्हणतात सगळेजण लाडाने. तू कितवीत आहेस? मी अंगणवाडीत जातो. मी अंगणवाडीत जातो. आणि तू? मी तिसरीला आहे. माय गुडनेस. तुम्हाला माहितीये का तुमचं गाणं किती व्हायरल झालं? पप्पाने सांगितलं का तुम्हाला? हो, व्हायरल म्हणजे काय रे? सगळ्या महाराष्ट्रामध्ये आमचं गाणं होतं. मग आता इकडे आम्हाला एकदा ऐकून दाखवता का ते गाणं? हो. तयार आहात दोघंही? हो. ऑल द बेस्ट.